संगम माहुलीतील बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून उभारलेल्या कैलास स्मशान भूमीमध्ये दररोज 4 ते 5 अंत्यसंस्कार होत असतात. या त्याचप्रमाणे या अंत्यसंस्काराची तिसरा विधी हे सुद्धा 4-5 होत असतात. 2 ते 2500 लोक रोज त्या स्मशानभूमीवर येत असतात. मी सातारकरांच्या जनतेला विनंती करेन की जे काही लोक थोडी आजारी असतील, वयस्कर असतील, वृद्ध असतील, लहान मुलं असतील, त्यांना कृपया स्मशानभूमीवर अंत्यसंस्कार किंवा अंत्यविधी किंवा तिसऱ्या विधीसाठी आणू नये. त्याचप्रमाणे बालाजी चॅरिटेबल ट्रस्टनं प्रिकॉशन म्हणून संपूर्ण कैलास स्मशानभूमीमध्ये रोज सकाळी जंतुनाशक फवारणी सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे सातारमध्ये 5 अंत्यसंस्काराच्या गाड्या आहेत, त्यामध्येसुद्धा फवारणी आम्ही करणार आहोत. मला विशेषतः सर्व समाजाला सांगूशी वाटतं की करोना हा संसर्गजन्य आहे, त्याला भ्यायचं कारण नाही, परंतु काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी सर्व लोक एकत्र येतात त्या ठिकाणी अशी काळजी घेणं गरजेचं आहे. अंत्यसंस्कार हा अपरिहार्य विधी आहे, त्यामुळं त्या ठिकाणी लोकांना जावंच लागणार, पण तिथं जर आपण काळजी घेतली तर ह्याचा प्रसार होणार नाही. मी सातारकरांना या निमित्तानं विनंती करतो. Thank you.